एक महत्त्वाची बातमी, राज्यातल्या शाळांमधील पहिली ते चौथीचे वर्ग सुरू करण्यासंदर्भात आज महत्त्वाचा निर्णय होऊ शकतो। आज चाइल्ड टास्क फोर्सची महत्त्वाची बैठक होती आहे, रात्री 8 वाजता ही बैठक होणार आहे। बैठकीत शाळांबाबत चर्चा होईल, त्यामुळे पहिली ते चौथीचे वर्ग सुरू करण्यास परवानगी मिळण्याची शक्यता आहे। दिवाळीनंतर राज्यातल्या परिस्थितीचा आढावा घेऊन शिक्षण आयुक्तांकडून सचिवांना प्रस्ताव पाठवण्यात आला होता, त्यामुळे आता हा अहवाल पुढील मंजुरीसाठी टास्क फोर्सकडे पाठवण्यात आलाय, यावर आज निर्णयाची शक्यता आहे। अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर, सध्या आपल्याबरोबर आहेत। वैदेही, आज पहिली ते चौथीचे वर्ग सुरू करण्यासंदर्भात ही चाइल्ड टास्क फोर्स निर्णय घेऊ शकते, काय अधिक माहिती आहे? नक्कीच, आज रात्री 8 वाजता चाइल्ड टास्क फोर्सची डॉक्टरांची महत्वपूर्ण ऑनलाइन बैठक आहे आणि या बैठकीमध्ये शाळा चालू करण्यासंदर्भातला निर्णय होण्याची शक्यता आहे। कारण 5वी ते 12वी पर्यंतचे वर्ग जे आहेत ते सध्या सुरू आहेत आणि पहिली ते चौथी जी मुलं आहेत त्यांची गर्दी देखील सर्वसामान्य सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येते। त्याच्यामुळे जर गर्दी दिसून येत असेल तर शाळा चालू करायला हरकत काय, असा देखील सवाल उपस्थित करण्यात आला होता। आणि त्यासाठी टास्क फोर्सची आज महत्वपूर्ण बैठक आहे, परंतु काही डॉक्टरांचं म्हणणं आहे की जोवर लसीकरण या मुलांचं होत नाही तोवर शाळा चालू करणं हे अवघड आहे, किंवा त्यांना जर बाधा झाली तर याच्या पुढे जबाबदारी कशा पद्धतीने घेण्यात येईल। मात्र त्यासंदर्भातला एक प्रस्ताव, त्यासंदर्भातला एक निर्णय जो आहे तो आज या टास्क फोर्सच्या बैठकीत घेणं अपेक्षित आहे आणि त्यासंदर्भातली चर्चा कॅबिनेट बैठकीमध्ये गुरुवारी होण्याची देखील शक्यता सध्या वर्तवण्यात आली आहे। धन्यवाद वैद्य सविस्तर माहितीसाठी।